नमस्कार. कोकणच्या निसर्गाचं जसं वेड आहे ना, तसं कोकणच्या झाडांचंही वेड मला आहे. काजू हे यातलंच एक झाड आहे. असा पहा मोहरे काजू. काजूवरती केलेली ही कविता आहे. नावही कवितेचं काजू असं आहे. असा पहा मोहरे काजू, सौंदर्याने लागे लाजू. सौंदर्याने लागे लाजू. पुष्पांमध्ये गुलबट सजू, सुवास वेगळा लागे पसरू. एक मोहकसा सुगंध काजूची फुलं फुलतात तेव्हा आजूबाजूला पसरतो आणि इतकी प्रचंड फुलं फुलतात की तिचं गुलबट रंग त्या झाडाला सुद्धा येऊ लागतो. म्हणून म्हटलंय, पहा असा मोहरे काजू, सौंदर्याने लागे लाजू. पुष्पामध्ये गुलबट सजू, सुवास वेगळा लागे पसरू. पसरट पाने सोनेरी शिरा, पसरट पाने सोनेरी शिरा, लांब देठी पाच पाकळ्या, लांब देठी पाच पाकळ्या, एक पुंकेसर असे निराळा. पुष्प गळता फळधारणा, पुष्प गळता फळधारणा. एका देठीतुनी अनेक देठी, एका देठीतून अनेक देठी, फळे लगडती देठा माझी, फळे लगडती देठा माझी. वजने त्यांच्या फांद्या झुकती, वजने त्यांच्या फांद्या झुकती. मोडती तरी झुकणे न सोडती, मोडती तरी झुकणे न सोडती. कोकणचे हे वैभव काजू, कोकणचेचे हे वैभव काजू. कित्येक त्या जमेच्या बाजू, कित्येक त्या जमेच्या बाजू. चोचले जिभेचे किती पुरवू, चोचले जिभेचे किती पुरवू. असली चवदार कोकण काजू, असली चवदार कोकण काजू. काजूचे असंख्य प्रकार आपण खात असतो. भाजलेले काजू, नंतर ओले काजू, त्यांच्या वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या, अनेक वेळा सुक्या मेव्यात, अनेक वेळा ग्रेव्हीमध्ये. आणि हा सगळा काजू याच काजूच्या झाडापासून निर्माण होतो. आणि ते झाड जेव्हा फुलतं तेव्हा गुलाबासारखं गुलाबी रंगाचं गुलबट फुलांनी भरून जातं. आणि त्याचं वर्णन मी या कवितेत केलं आहे. तुम्हाला कसं वाटलं? आवडलं असेल तर फॉरवर्ड करा, बेल आयकॉन क्लिक करा आणि चॅनेलही सबस्क्राईब करा. धन्यवाद.